बंधूंनो नमस्कार. मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आपला उद्देश नाही, तर त्यासोबत एक खात्रीशीर तंत्रज्ञान देणं हा आपला उद्देश आहे. केळीची जी लागवड आहे किंवा केळीची रोपांची निवड आहे किंवा केळीचं व्यवस्थापन आहे, ह्या सगळ्या बाबींवर बनाना हाऊस हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये असे जे काही सक्सेस शेतकरी आहेत किंवा बनाना हाऊसच्या माध्यमातून जे काही नियोजन केलेलं आहे, असे जे एकदम सक्सेसफुल शेतकरी आहेत, अशा सक्सेसफुल शेतकऱ्यांचे व्हिडिओ किंवा त्यांचे घड किंवा त्यांच्या बागांचं जे काही व्यवस्थापन आहे ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवत असतो. तर मी आधी पण सांगितलं की निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतका आपला उद्देश नाही, तर त्यासोबत एक खात्रीशीर तंत्रज्ञान देतो. आणि 10.5-11 महिन्यापूर्वी इथं केळी रोपांचा पुरवठा केला होता. त्या केळी रोपांचे घड हे तुम्ही आत्ताही बघू शकता. पूर्णपणे घड जो आहे हा घड बघा. माझ्या पाठीमागे जे पूर्ण लाईन आहे, तर पूर्ण लाईनीत तुम्ही बघू शकता की एक समान सगळे घड आहेत. म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो प्रत्यक्ष शेतकऱ्यांना रोपांची निवड करताना अडचणी येतात की कशी रोपं असतील, काय कशी घड पडतील किंवा कुठून रोपं घ्यावं, काय असेल, किंवा बराच ऐकलेलं पण असतं की कुठंतरी शेतकऱ्याला फसवणूक झाली, अशा त्या गोष्टी. ह्यासाठी प्रत्यक्ष ही गोपाळ तळगट्टी जी आहेत अशा शेतकऱ्यांचे प्लॉट आधी बघावे, त्याच्यानंतर केळी रोपांचं बुकिंग करावं. ना की अचानकपणे कुठल्याही म्हणजे पूर्ण माहिती न घेता आपण जर केळी रोपांचं केलं नियोजन, तर ते कशा पद्धतीने होईल ह्या सगळ्या गोष्टी समजू शकत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी माझा असं वैयक्तिक विनंती असते की प्रत्यक्ष तरी बघा. आणि जरी तुम्हाला प्रत्यक्ष बघणं शक्य नसेल तर असे शेकडो व्हिडिओ आपले जे या अशा पद्धतीचे घड किंवा व्यवस्थापन याचे शेकडो व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर पण बघायला मिळतात. तर युट्यूबवर सुद्धा तुम्ही त्या सगळ्या गोष्टींची शहानिशा करा, त्याचं सगळी चौकशी करा आणि त्याच्यानंतर केळी रोपांचं बुकिंग करा. केळी रोपांची काही खास वैशिष्ट्य मी या व्हिडिओमध्ये पण सांगतोय की पूर्णपणे एक समान घड आहेत. जे एक्सपोर्ट क्वालिटीसाठी ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या इथं पूर्णपणे पूर्ण झालेल्या तुम्हाला दिसतात आहे. आणि एक समान रोपांची वाढ होते. एक समान रोपांची वाढ झाल्यामुळं ऑटोमॅटिक एक समान बुंदा, एक समान घड, एक समान हार्वेस्टिंग, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जसं गणितात एक हातचा जर चुकला तर त्याचं उत्तर पूर्ण चुकतं, तशा पद्धतीनं केळीच्या रोपांचं व्यवस्थापन असतं किंवा केळींची रोपांची निवड असते. जर पहिल्यांदा रोपच चुकलं किंवा तुमची जर निवडच चुकली तर तिथनं पुढच्या सगळ्या गोष्टी ह्या बिघडत जातात. त्यामुळं जसं एक हातचा किती महत्वाचा असतो त्या पद्धतीने केळी बागेचं व्यवस्थापन करताना किंवा केळीची लागवड करताना रोपांची क्वालिटी बघणं, त्या घडांची क्वालिटी बघणं, त्याचं व्यवस्थापन बघणं हे अत्यंत महत्वाचं असतं. असे शेकडो व्हिडिओ शेकडे शेतकऱ्यांनी अनुभवलेले आहे आणि तो अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. केळीची जी रोपं निवडताना सगळ्यात महत्वाचं किंवा एक मराठीत आपलं एक सुंदर म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हा म्हणजे ह्या म्हणीला मिळतं जुळतं घेणार आहे. हे अशा पद्धतीचे घड आली बघा. निव्वळ रोपं बघून किंवा निव्वळ कोणाचे तर ऐकून असं तुम्हाला समजणार नाही. असे 5-50 व्हिडिओ आहेत किंवा तुम्हाला प्रत्यक्ष जरी अवेलेबल जिथं बागा असतील घडावर तिथले सुद्धा नंबर दिले जातील, तिथं बघा तुम्ही आणि त्याच्यानंतर केळी रोपांचं बुकिंग करावं. अजून एक महत्वाचा मुद्दा राहिला की CMV हा जो विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केळी म्हणलं का लोक घाबरतात व्हायरसला. तर व्हायरस जो विषय तो 100% आपण व्हायरस मुक्त, कीड मुक्त, रोग मुक्त रोपांचा पुरवठा हा शेतकऱ्याच्या थेट बांधावर करतो. आणि हा पुरवठा करत असताना शेतकऱ्यांनी कमीत कमी एक 20 ते 25 दिवस आधी आपल्याकडे बुकिंग करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण तो जो रोपांचा पुरवठा आहे तो वेळेमध्ये शेतकऱ्याच्या ज्या सगळ्या काही पुढच्या प्रॅक्टिस असतात किंवा त्यांनी काही जरी अंदाजित सगळं व्यवस्थापन किंवा रान तयार केलेलं असतं त्या वेळेत पण त्याला रोपं मिळणं गरजेचं असेल, ह्याचं सगळं काटेकोर पालन करतो. त्यामुळं तुम्ही जर व्हिडिओवर गुगलवर जर बनाना हाऊस पंढरपूर असेल लिहिलं तर तुम्हाला असंख्य प्रकारचे शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोरी, असंख्य प्रकारचे जे असे घड उत्पादित केलेले यशस्वी शेतकरी आहेत यांच्या मुलाखती तुम्हाला पाहायला मिळतील. तर हा केळी रोपांच्या बाबतीतचा एक छोटासा मेसेज द्यायचा होता मला शेतकऱ्यांना की प्रत्यक्ष जरी जाऊन बघणं शक्य नसलं तर शेकडो असे व्हिडिओ युट्यूबवर आहेत, तुम्ही ते सर्च करा, पहा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर विचार करा आणि मग लागवड करा. घाई गडबड केल्यानंतर निर्णय ही 100% चुकतात. त्यामुळं पूर्ण चौकशीनिशी तुम्ही हे व्यवस्थापन, केळीची निवड, केळीचं मार्गदर्शन, व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी करायच्या. तर गोपाळराव, तुम्हाला मी एक शेवटचा प्रश्न विचारतो ह्यामध्ये. आता ही सगळी क्वालिटी विलिटी बघितली तुम्ही, तर एक बनाना हाऊसच्या तुम्हाला म्हणजे ह्या क्वालिटी किंवा घडाच्या बाबतीत काय शेतकऱ्यांना
प्रत्यक्ष म्हणजे जे आमचे काही ह्यामध्ये काही तुम्हाला फॉल्ट वाटला असेल तो पण सांगायचा, आणि जे काही चांगल्या गोष्टी आहेत ती पण सांगा, दोन्ही पण आपल्याला सांगायचं. नाही, फवारणी वगैरे आपण चांगली केली आणि ह्यांचे सुद्धा फवारण्याची औषधं सुद्धा चांगलेली आहेत, त्यामुळे आपण ही घेतलेली आहे. बरं, आणि ही बनाना हाऊसचं जे व्यवस्थापन आहे त्याचं म्हणजे त्या व्यवस्थापनाच्या संदर्भात काय सांगाल? आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचा सुद्धा मी आभारी आहे, आणि संदीप जाधव पाटील यांचा सुद्धा आभारी आहे. तर ह्या पद्धतीत असे जे शेतकरी आहेत ह्यांचे आधी घड बघा, त्या पद्धतीत सगळं व्यवस्थापन बघा, आणि त्याच्यानंतर केळी रोपांचं बुकिंग करावं. केळी रोपांच्या बुकिंगसाठी पट्टीवर जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा सोशल मीडियावर कुठेही तुम्ही बनाना हाऊस पंढरपूर असं जर टाईप केलं तर तुम्हाला आमच्याशी संपर्क करता येईल, आणि त्यानंतर पूर्ण माहिती घ्या आणि त्याच्यानंतर केळी रोपांचं बुकिंग करा. अशी शेतकऱ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.